मुंबईच्या धकाधकीत कुटुंबासाठी राबणारा एक तरुण गावी येऊन स्वतःच्या जमिनीत काजू बाग फुलवण्याचं स्वप्न पाहत होता। आई, पत्नी आणि छोट्या मुलीसाठी काहीतरी उभं करण्याची धडपड सुरू होती, पण नियतीनं त्याच्यासाठी वेगळंच लिहून ठेवलं होतं। नाधवडे हेलकरवाडी येथील अमोल प्रकाश खांडेकर, वय अवघ 36, मुंबईतील चिंचपाडा परिसरात नोकरीनिमित्त वास्तव्यास होता। तो रविवारी सकाळी कोकण कन्या एक्सप्रेसनं वैभववाडी स्थानकात उतरला। रेल्वे स्थानकापासून घर फार दूर नव्हतं, अवघ्या 1.5 किलोमीटरवर घर। घराकडे जाण्यासाठी तो पायी निघाला होता। मनात शेतीची स्वप्न, जमिनीत काजू लागवडीपूर्वीची तयारी सुरू होती। आजच खड्डे खोदण्यासाठी JCB मशीन बोलवण्यात आलं होतं। डोक्यात कामाचा विचार सुरू होता। काम उरकून पुन्हा सायंकाळी मुंबईला परतायचा बेत होता। त्यासाठी त्याचं नियोजन सुरू होतं। गाडीतून उतरल्यावर हे काम करण्यासाठी JCB चालकाला फोन लावला। त्याच्यासोबत कामाबाबत मोबाईलवर बोलणं सुरू होतं। इतक्यात गोव्याहून मुंबईकडे धावणाऱ्या निस्सार एक्सप्रेस आली आणि तिनं मागून जोराची धडक दिली। क्षणात सर्व काही संपलं। रेल्वे रुळांवर रक्ताच्या थारोळ्यात अमोल पडला होता। अमोलला पाहून सारा परिसर हादरला। घटनेनंतर निस्सार एक्सप्रेस तब्बल तासभर घटनास्थळी थांबवण्यात आली। काही काळ रेल्वे वाहतूकही विस्कळीत झाली। घटनेची माहिती मिळताच वैभववाडी पोलीस आणि रेल्वे पोलीस घटनास्थळी दाखल झाले। पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला। दरम्यान मुंबईत असलेल्या नातेवाईकांना ही बातमी समजताच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली। ज्या मुलाची वाट पाहत आई बसली होती, ज्या पतीच्या स्वागतासाठी पत्नी उत्सुक होती, ज्या वडिलांना पाहण्यासाठी चिमुकली मुलगी आतुर झाली होती, तो अमोल आता कायमचा निघून गेला। एक कष्टकरी मुलगा, एक जबाबदार पती, एक प्रेमळ पिता आणि गावाशी नाळ जपणारा माणूस आज काळाच्या पडद्याआड गेलाय। या घटनेनं सारा तालुका हळहळत होता।